बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, संख्या लहान की मोठी यासाठी शैक्षणिक साहित्य कसं तयार करावं याविषयी या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन केले आहे। हे कार्ड्स बनवण्यासाठी आपल्याला A4 साईजचा एक कागद, पेन्सिल, कात्री, स्केल आणि मार्कर पेन हे साहित्य लागेल। A4 साईजचा कागद घ्या, त्यानंतर त्याचे 4 भाग करायचे। चार भाग केल्यानंतर कात्रीने ती कापून घ्या। यापैकी एक कार्ड घ्या। या कार्डाचे 2 भाग करायचे। साधारणतः एक भाग थोडा मोठा ठेवा आणि एक छोटा। त्यानंतर मार्कर पेनच्या सहाय्याने आपण इथे चित्र काढूया। आता मी इथे स्टार काढते। एक, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि खालच्या भागामध्ये सुद्धा स्टार काढूया। 1, 2, 3, 4, 5 हे झाले आपले कार्ड तयार। याप्रमाणे आपण त्रिकोण, पोपट, फुलपाखरू, चॉकलेट, वर्तुळ, फुले, फुगे, पाने, पंत्या, स्टार, पतंग, छत्री असे वेगवेगळे आकार घेऊन आपण असे साहित्य तयार करू शकतो, ज्यातून मुलांना आनंद वाटेल। वर्गामध्ये गटागटात आपण या कार्डाच्या सहाय्याने सराव घेऊ शकतो। विद्यार्थी स्वतः गणित तयार करतात आणि सोडवितात सुद्धा।